काहीही आजार झाला की चटकन आपण मेडिकलमधून गोळी आणतो आणि घरगुती उपाय करून पाहतो. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय आधीच आपण गोळ्या घेऊन उपचार करत असतो. अँटीबायोटिक्स गोळी खाल्ल्यानंतर आजार पटकन बरा होतो आणि अँटीबायोटिक्स गोळी खाल्ल्यानं जीवाला धोकादायक ठरू शकतं असा दावा करणारा मेसेज व्हायरल होतो आहे. त्यामुळे आम्ही याची सत्यता जाणून घेतली. मग काय सत्य समोर आलं, चला पाहूया. अँटीबायोटिक औषध खाणं जीव घेणं, शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती होते कमी, काय आहे व्हायरल मेसेज मागचं सत्य? लहान मुलगा असो, वयोवृद्ध व्यक्ती असो किंवा इतर कुणीही, घरात कुणीही आजारी असलं की मेडिकलमध्ये जाऊन आधी गोळी आणून खातो. पण तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय खात असलेली अँटीबायोटिक औषधं आरोग्यासाठी चांगली असतात का? कारण आता जास्त प्रमाणात अँटीबायोटिक औषधं खाल्ल्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊ शकते अशा आशयाचा मेसेज व्हायरल होतोय. इतकंच नव्हे तर आरोग्याला हानिकारकही ठरू शकतो असा दावा करण्यात आलाय. ऐकून धक्का बसला ना, कारण बरेच लोक उपचार करण्याआधी घरातच गोळ्या खाऊन उपचार करतात. त्यामुळे याचं सत्य सांगणं गरजेचं आहे. हा सगळ्यांच्याच आरोग्याचा प्रश्न असल्यानं याचं सत्य जाणून घेण्याचा आमच्या व्हायरल सत्य टीमनं प्रयत्न केला. पण व्हायरल मेसेज मध्ये काय दावा केलाय ते पहा. अँटीबायोटिक औषधं जास्त प्रमाणात खाऊ नका. अँटीबायोटिक औषधं खाल्ल्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, आरोग्याला हानिकारक ठरू शकते. आमच्या प्रेक्षकांना याचं सत्य सांगण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमोल कवीटकर, फॅमिली फिजिशियन डॉक्टर सागर रोकडे पाटील यांना भेटले. त्यांना व्हायरल मेसेज दाखवला आणि अँटीबायोटिक औषधं खाल्ल्यामुळे आरोग्याला हानिकारक ठरू शकतं का हे जाणून घेतलं. अँटीबायोटिकच्या गोळ्या या आपण 3 ते 5 दिवस आपण पेशंटला देतो, पण डॉक्टरांचा सल्ला न घेता किंवा अतिप्रमाणात जर अँटीबायोटिक्स खाल्ले तर शरीराला त्याचा दुष्परिणाम होतो, म्हणजे हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर अँटीबायोटिक्सच्या गोळ्या खाताना डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. अँटीबायोटिक्स हे शरीरातील काही प्रमाणात शरीराला गरजेचे जे विषाणू असतात ते पण मरतात, पण अँटीबायोटिक्स हे 3 ते 5 दिवसच घेतल्यानंतर त्याचा काही दुष्परिणाम होत नाही. अतिप्रमाणात अँटीबायोटिक घेतलं तर त्याचा शरीराला दुष्परिणाम होतो. जास्त प्रमाणात अँटीबायोटिक खाल्ल्यानं आरोग्याला हानिकारक ठरू शकतं हे स्पष्ट झालं, पण त्याचे दुष्परिणाम काय होतात हे देखील आम्ही जाणून घेतलं. शरीराला दुष्परिणाम म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे जनरलाइज विकनेस येऊ शकतो, म्हणजे शरीरात एकदम अशक्तपणा येऊ शकतो, परत काम करण्याची इच्छा होत नाही, परत अंग पूर्ण थकून गेल्यासारखं वाटतं, परत ॲबडॉमिनल पेन, वॉमिटिंग्स, लूज मोशन्स. अँटीबायोटिकचं सगळ्यात मेन म्हणजे लूज मोशन होऊ शकतात शरीरातील, त्यामुळं डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच कमी प्रमाणात अँटीबायोटिक घेतलं योग्य आहे. अति जास्त प्रमाणात अँटीबायोटिक घेतलं तर शरीराची रोगप्रतिकार शक्ती पण कमी होऊ शकते. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तुम्ही परस्पर अँटीबायोटिक घेऊ नका आणि अँटीबायोटिकचा जेवढं कमीत कमी वापर करता येईल तेवढा त्याचा विचार करा. त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं ते पहा. जास्त प्रमाणात अँटीबायोटिक औषधं खाऊ नका. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणत्याही गोळ्या खाऊ नका. शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, अशक्तपणा येऊ शकतो, काम करण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अँटीबायोटिक औषधं खाऊ नका. जास्त प्रमाणात अँटीबायोटिक औषधं खाल्ली तर जीवाला धोकाही निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आमच्या पडताळणीत अँटीबायोटिक औषधं खाणं जीव घेणं ठरू शकतं हा दावा सत्य ठरला. ब्युरो रिपोर्ट, साम टीव्ही.